नमस्कार, मी मंगेश बाबन जाधव, राहणार दुगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक। आम्ही हा 5 महिन्यापूर्वी ट्रॅक्टर घेतला। आतापर्यंत 500 तास चालला। आम्ही रोटावेटरला वापरला, व्यवसाय केला। आम्हाला त्याने डिझेल बचतीमुळे व्यवसाय चांगला करून दिला आणि त्यानंतर त्याचं काम बघून, ताकद बघून, ट्रॅक्टर बघून आमच्या गावामध्ये त्याच्यानंतर 4 ट्रॅक्टरही आले आमचा ट्रॅक्टर बघून। आमची राजा राणीची जोडी कुबोटा डिझेल बचतीने आणली आमच्या संसारामध्ये गोडी।